हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहत होतो की आपण एकटे इंटरनॅशनल फ्लाईट ट्रॅव्हल कशाप्रकारे करू शकतो आणि मी माझा मुंबईपासून ते लंडनपर्यंतचा प्रवास कसा केला आणि ज्यामध्ये मी कशाप्रकारे एअरपोर्टवर आली, एअरपोर्टच्या आत एंट्री घेतली, त्यानंतर इथे येऊन चेक इन केलं आणि चेक इन झाल्यानंतर तुम्हाला मी केबिन आणि चेक इनमध्ये कोणकोणत्या गोष्टी अवॉइड करायच्या आहेत हे सुद्धा सांगितलं आणि त्यानंतर आपण इथून सिक्युरिटी आणि इमिग्रेशनसाठी गेलो। सिक्युरिटी करताना तुम्हाला ट्रेमध्ये कोणकोणत्या गोष्टी काढून ठेवायच्या आहेत हेही मी तुम्हाला सांगितलं आणि सिक्युरिटी झाल्यानंतर आपण पुढे गेलो ते म्हणजे इमिग्रेशनला। इमिग्रेशनमध्ये कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले जातात याची सुद्धा आपण इन्फॉर्मेशन पाहिली आणि त्यानंतर पुढे आपण गेलो ते म्हणजे गेट शोधण्याच्या प्रवासाला। गेट शोधता शोधता आपण इथे फ्री वायफाय कसा कनेक्ट केला या मशीन थ्रू हे सुद्धा आपण पाहिलं आणि त्यानंतर फ्री वायफाय कनेक्ट करून आपण गेटपर्यंत फायनली पोहोचलो। गेटवर पोहोचल्यावर आपण बॅग स्टिकर्सची इन्फॉर्मेशन पाहिली आणि त्यानंतर आपल्या पॅरेंट्ससाठी फ्री व्हीलचेअर ॲक्सेस कसा घ्यायचा आहे तर ह्याची सुद्धा इन्फॉर्मेशन मी तुम्हाला दिली आणि शेवटी आपण गेलो ते म्हणजे आपल्या फ्लाईटच्या आतमध्ये। आत गेल्यानंतर आपण आपली सीट शोधली आणि सीट शोधल्यानंतर तिथे आपल्याला इंटरनॅशनल फ्लाईटमध्ये कोणकोणत्या गोष्टी दिलेल्या असतात हे सुद्धा मी तुम्हाला दाखवलं। त्यानंतर आपल्याला 10 तासाच्या फ्लाईटमध्ये जवळजवळ 2 मील मिळाले होते आणि मी सिलेक्ट केलेल्या हिंदू व्हेजिटेरियन मीलप्रमाणे असं काहीसं हे जेवण होतं। अशा प्रकारे आपण मुंबई ते लंडनपर्यंतचा आपला प्रवास केला आणि आत्ता पुढे आपल्याला लंडनपासून ते सियाटलला जायचं आहे। तर आता आपण इथे पाहूया की आपण लंडनपासून सियाटलला कशाप्रकारे जातो आहे आणि आपली कनेक्टिंग फ्लाईट कशाप्रकारे आपण यापुढे पकडणार आहोत आणि त्यासाठी आपल्याला कोणकोणत्या प्रोसिजरने जायचं आहे सगळं काही आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। तर व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत पहा। फ्लाईटमधून उतरल्या जर तुमचं व्हीलचेअर ॲक्सेस असेल तर तिकडे व्हीलचेअर अटेंडंट हे आधीपासूनच आलेले असतात आणि त्यामुळे जर तुमची नेक्स्ट कनेक्टिंग फ्लाईट असेल तर ते तुम्हाला तुमच्या डेस्टिनेशन गेटपर्यंत पोहोचवतील आणि जर हेच तुमचं डेस्टिनेशन असेल तर ते तुम्हाला बॅगेज क्लेम आणि इमिग्रेशन ह्या सगळ्या प्रोसेस करून ते तुम्हाला एक्झिट गेटपर्यंत पोहोचवतील। आणि ज्यांचं व्हीलचेअर ॲक्सेस नाही आहे तर त्यांना म्हणजे मला हा माझा गेट स्वतःच शोधायचा आहे। म्हणजे आता मला माझ्या कनेक्टिंग फ्लाईटचा गेट हा शोधायचा आहे। त्यामुळे मी फ्लाईट कनेक्शन ऑल टर्मिनल्स ह्याचे सायन्स फॉलो करते आता इथे। आणि ज्यांचं हेच फायनल डेस्टिनेशन असेल तर त्यांनी बॅगेज क्लेम म्हणजे जे येल्लोमध्ये जे साईन दिसतात ते साईन्स त्यांना फॉलो करावे लागतील कारण की डेस्टिनेशनवर तुम्हाला तुमच्या बॅग्स कलेक्ट कराव्या लागतात। तुमच्या सेकंड फ्लाईटचा गेट नंबर हा तुम्हाला तुमच्या बोर्डिंग पासवर आधीच दिलेला नसतो तर त्यामुळे तुम्हाला इथे उतरल्या असा डिस्प्ले चेक करायचा आहे आणि त्या डिस्प्लेवरती आपला फ्लाईट नंबर बघायचा आहे। मोस्टली तुम्हाला जर इझिली बघायचं असेल तर तुम्ही फ्लाईट नंबर न बघता तर तुमच्या फ्लाईटचं जे टायमिंग आहे डिपार्टिंग टायमिंग म्हणजे 9:25 ते बघून तुम्ही तुमची फ्लाईट चेक करू शकता। ते इझी असेल। आता इथे माझी फ्लाईट लागलेली आहे 9:25 सियाटल BA03 आणि तिकडे मला लिहिलं आहे गो टू ए गेट्स। तर आता मला ए गेट्सवर जायचं आहे त्यामुळे मी सर्व ए गेट्सचे साईन फॉलो करेल। आता इथे मला फक्त 2 तासाचा लेओव्हर असणार आहे आणि त्यामध्ये सुद्धा 1 तासानंतर माझी बोर्डिंग सुरू होणार आहे। त्यामुळे मला 1 तासाच्या आत गेटपर्यंत कसंबसं पोहोचायचं आहे। इथे आता मला गेट ए वरती जाण्यासाठी ट्रेन पकडावी लागणार आहे आणि आत्ता मी सध्या बी आणि सी गेटवर आहे। लंडन एअरपोर्ट हे एवढं मोठं आहे की तुम्हाला तुमच्या गेटपर्यंत पोहोचताच 1-1.5 तास सहज निघून जातो। ही अशी काहीशी एअरपोर्टच्या आत ट्रेन असते इथे। ही ट्रेन काइंड ऑफ आपल्या मुंबई मेट्रोसारखीच आहे। इथे बघा या एअरपोर्टवर तुम्हाला गेटपर्यंत कसं पोहोचायचं आहे हे सुद्धा सांगितलं आहे। जसं की फ्लाईटमधून उतरून आपण ट्रेन पकडली आणि त्यानंतर फ्लाईट कनेक्शनचे सगळे साईन्स आता आपण फॉलो करतोय आणि त्यानंतर पुढे आपल्याला सिक्युरिटी लागणार आहे। म्हणजे जोपर्यंत आता आपल्याला इथे सिक्युरिटी दिसत नाही तोपर्यंत आपण इथे फ्लाईट कनेक्शन म्हणजे ए गेट्सचे साईन्स सगळे फॉलो करणार आहोत। कनेक्टिंग फ्लाईटसाठी गेटपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला फक्त सिक्युरिटीमधून जावं लागतं।
आता सिक्युरिटीसाठी इथे लेफ्ट साईडला UK आणि आयर्लंड आणि राईट साईडला इंटरनॅशनल अँड युरोप असं लिहिलं आहे. आता आपण इंटरनॅशनल ट्रॅव्हल करतोय त्यामुळे आपण ते फॉलो करूया. आणि इथे आपला बोर्डिंग पास स्कॅन करून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. फायनली आता मला इथे सिक्युरिटीचं साईनसुद्धा दिसलं आहे, त्यामुळे आत्ता इथे आपली सिक्युरिटी होणार आहे. आणि सेम सिक्युरिटी स्क्रीनिंग म्हणजे सेम इंडियासारखंच सगळं काही असतं. म्हणजे आपल्या बॅग्स वगैरे स्कॅन होतात आणि एका साईडला आपण स्कॅन होतो. सिक्युरिटी झाल्यानंतर इथे मला खाली असे गेट्स दिसत होते, तर मला असं वाटलं की माझाही गेट इथेच कुठेतरी असेल. पण जर्नी अजून संपला नाही आहे, अजून तुम्हाला कळेल की मला किती दूर जायचं आहे. आता मी इथे ऑल डिपार्चर गेट्स म्हणजे गेट्सचे सगळे साईन फॉलो करून पुढे चालली आहे. आता मला मागच्या डिस्प्लेवर फक्त गो टू ए गेट सांगितलं होतं, तर त्यामुळे माझा गेट नंबर हा मला अजूनही कळालेला नाही आहे. त्यामुळे मी इथे डिस्प्लेवर येऊन 9:25ची सिॲटलची फ्लाईट चेक केली, तर माझ्या फ्लाईटचं बोर्डिंग हे 8:25चं होतं. आणि इथे मला आता 7:55ला एक्झॅक्ट मला इथे गो टू गेट B32 असा गेट माझा डिस्प्ले झाला आहे. त्यामुळे मला आता इथून B32 गेट्सचे सगळे साईन फॉलो करायचे आहेत. सगळं काही एवढं दूर होतं, म्हणजे मला अजून पुन्हा एकदा लिफ्ट यूज करायची आहे. लिफ्टमध्ये सुद्धा तुम्हाला गेटवर जाण्यासाठी तुम्हाला कोणत्या फ्लोअरवर जायचं आहे हे सगळं डिस्प्ले केलेलं असतं. आणि इथे मला पुन्हा एकदा ट्रेन पकडायची आहे गेट B32वर जाण्यासाठी. यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की लंडनचं एअरपोर्ट किती मोठं आहे. आता मी इथे गेट A वरती आहे आणि इथून मला आता B गेटवर जायचं आहे, म्हणजेच आपल्याला पुढच्या स्टॉपला उतरायचं आहे. वेलकम टू B32 हे वाक्य वाचल्यावर फायनली मला रिलीफ मिळाला. पण अजूनही माझा गेटपर्यंतचा जर्नी संपला नाही. पुन्हा एकदा मला इथे लिफ्ट पकडायची आहे गेटवर जाण्यासाठी. आणि माझे इथे आता पेशन्स पूर्णपणे संपलेत. पण त्यानंतर इथे लंडनलाही आपल्या बॉलिवूड ॲक्टर्सचे फोटो म्हणजे पोस्टर पाहिल्यावर तेवढीच चेहऱ्यावर स्माईलसुद्धा आली. असं करता करता गेटचा हा प्रवासही माझा संपला आणि फायनली मी इथे गेट B35ला पोचले. म्हणजेच इथेच माझा आता जवळपास B32सुद्धा असणार आहे. लंडनमध्ये माझा लेअर हा 2 तासाचा होता आणि माझी फ्लाईट टेक ऑफ होण्याच्या 1 तास आधी माझं बोर्डिंग होणार होतं. तर त्यामुळे मला 1 तासाच्या आत गेटवर पोहोचायचं होतं आणि मी इथे आता गेटवर बरोबर बोर्डिंग सुरू होण्याच्या 10 मिनटं आधी पोहोचले होते. त्यामुळे मी इथे गेटवर पोहोचल्यावरच वायफाय कनेक्ट केला आणि घरच्यांना वगैरे कॉल लावला आणि त्यांना हे कळवलं की मी लंडनपर्यंत पोहोचली आहे आणि आता माझं बोर्डिंगसुद्धा सुरू झालेलं आहे. लंडनमध्ये तुमचा लेओव्हर कमीत कमी 2 तासाचा हा असलाच पाहिजे, कारण की लंडन हे खूपच मोठं एअरपोर्ट आहे. म्हणजे तुम्हाला गेटवर पोहोचता पोहोचता कमीत कमी 1 तास हा लागतोच. आणि आज तर माझी फ्लाईट अर्धा तास आधी लँड झाली होती आणि त्यामुळेच मी 5 ते 10 मिनटं आधी गेटवर पोहोचू शकले. तर चला आता आपण आपल्या सेकंड फ्लाईटमध्ये चाललो आहे, जी की लंडन टू सिॲटल असणार आहे. सो ही आपली सेकंड फ्लाईट पुन्हा एकदा ब्रिटिश एअरवेजच असणार आहे. तर मी ब्रिटिश एअरवेजने याआधी जवळजवळ 2019ला ट्रॅव्हल केलं होतं, पण त्यावेळेस मला त्यांची फूड क्वालिटी एवढी खास वाटली नव्हती. पण यावेळेस बऱ्यापैकी त्यांनी फूड क्वालिटी इम्प्रूव्ह केली आहे. मी आतापर्यंत जवळजवळ 4 एअरलाईनने ट्रॅव्हल केलं आहे आणि त्यापैकी माझ्या ज्या फेवरेट एअरलाईन आहे त्या म्हणजे एमिरेट्स, कतार आणि टर्किश एअरवेज. सो एमिरेट्स, कतार आणि टर्किश या तिघांमध्ये फूड क्वालिटी प्लस लेग स्पेस हे दोन्ही गोष्टी खरंच खूप चांगल्या आहेत. आणि प्राईस वाईज बघायला गेलं तर मग एमिरेट्स आणि कतार या थोड्याशा महाग जातात, पण टर्किश एअरवेज त्यातल्या त्यात स्वस्त असते आणि ब्रिटिश एअरवेजसुद्धा स्वस्त आहे. ब्रिटिश एअरवेजचा एकच प्रॉब्लेम होता माझ्यासाठी, तो म्हणजे फूड, पण आता तोही त्यांनी बऱ्यापैकी इम्प्रूव्ह केला आहे. पण तरीही बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या ब्रिटिश एअरवेजमध्ये मिसिंग आहेत.
माझी ही सेकंड फ्लाईट ही बऱ्यापैकी खाली होती, तर त्यामुळे माझ्या आजूबाजूला इथे कोणीच दिसत नव्हतं. तर मलाच आज या तिन्ही सीट मिळणार आहेत, त्यामुळे मी मस्तपैकी झोपून सियाटलला जाणार आहे. हे जे तुम्हाला समोर दिसते, तर या ट्रकमध्ये आपल्या सर्व बॅग्स असतात आणि या बॅग्स आपल्या एअरलाईनमध्ये लोड होतात. त्यामुळेच आपल्याला आपल्या बॅग ह्या फायनल डेस्टिनेशनला मिळतात. सो अशा प्रकारे या बॅग्स एका एअरलाईनमधून दुसऱ्या एअरलाईनमध्ये ट्रान्सफर होतात. चला, आपल्या दुसऱ्या फ्लाईटने सुद्धा लंडनवरून टेक ऑफ घेतला आहे आणि आता आपण पुढच्या प्रवासासाठी म्हणजे सियाटलच्या प्रवासासाठी निघालो आहोत. आणि टेक ऑफ नंतरचा हा असा काहीसा व्ह्यू आहे. पहिल्यांदा जेव्हा मी फ्लाईटने ट्रॅव्हल केलं होतं, तर त्यावेळेस आवर्जून विंडो सीट घेतली होती, कारण की फ्लाईट टेक ऑफ झाल्यानंतर वरतून व्ह्यू कसा दिसेल याची उत्सुकता त्यावेळेस मला तेवढी होती. पण टेक ऑफ झाल्यानंतर खरं तर थोड्या वेळासाठी असा काहीसा व्ह्यू असतो आणि त्यानंतर जर रात्र असेल तर बाहेर पूर्णपणे अंधार असतो आणि जर दिवस असेल तर बाहेर पूर्णपणे असे फक्त ढग दिसतात आणि त्याशिवाय दुसरं काही दिसत नाही. आणि त्यामुळेच अशा लाँग जर्नीमध्ये झोपण्याशिवाय दुसरा काहीच पर्याय उरत नाही. आता ही फ्लाईट आपली जवळजवळ 11 तासाची असणार आहे आणि त्यामुळे या फ्लाईटमध्ये सुद्धा मला 2 मील मिळाले होते, ज्यामध्ये मला जॅकफ्रूट बिर्याणी, त्यानंतर इथे हे बिस्किट आणि स्वीटमध्ये कॉफी पुडिंग, स्टिकी कॉफी पुडिंग होती आणि त्याचसोबत पाव होता म्हणजे ब्रेड होता आणि खूपच छान अशी टँगी टोमॅटो अनियनची चटणी होती, जी की मला खूपच आवडली. हा असा काहीसा व्ह्यू आहे बाहेर, जिथे मला थोडेसे असे कलर्स दिसत आहेत आणि तिथे समोर मूनसुद्धा दिसतो आहे. आणि इथे हे विंडोची सेटिंग करण्यासाठी बटन आहे, म्हणजे जर आपल्याला विंडो डार्क हवी असेल तर आपण त्या सेटिंग करून विंडोचा असा कलर चेंज करू शकतो, जेणेकरून बाहेरच्या उजेडाने आपल्याला डिस्टर्ब होत नाही, म्हणजे असा अंधार आपण करू शकतो. जसं की तुम्हाला दाखवते, समोरच्या विंडोला बघा तिकडे ब्लॅक कलर आला आहे, तर असं काहीसं आपण विंडोची सेटिंग करू शकतो. मी माझा फ्लाईट जर्नी कम्फर्टेबल बनवण्यासाठी नेहमीच फ्लाईटमधल्या मूवीचा आनंद घेते, त्यानंतर फ्लाईटमधल्या जेवणाचासुद्धा आनंद घेते आणि जेव्हा झोप येईल तेव्हा मी आरामही करते, म्हणजे रेस्टही करते. त्यामुळेच मी माझा फ्लाईट जर्नी नेहमीच एन्जॉय करते आणि माझ्या बाजूच्या दोन्ही सीट खाली असल्यामुळे माझा हा जर्नी खूपच जास्त कम्फर्टेबल झाला. आत्ता इथे मला लँड होण्यासाठी अजून 1 तास 49 मिनटं बाकी आहेत आणि इथून म्हणजे आपण लंडनवरून हे बघा सियाटलला ऑलमोस्ट पोचतच आलो आहोत आणि हे शेवटी मला इथे रोस्टेड रेड पेपर अँड टोमॅटोची पेस्ट्री मिळाली आहे सेकंड मीलमध्ये. आणि हळूहळू आता इथे मला सियाटलचे माउंटन्ससुद्धा दिसायला सुरुवात झालेली आहे आणि ही आहे आपली सियाटल सिटी. हे जे ग्रीनमध्ये दिसते ते गॅसवर्क्स पार्क आहे, जे की आपल्या घरापासून जवळजवळ एक 20 ते 25 मिनटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर आहे आणि हा जो एरिया आहे तिथेच मी राहते. तर हा आता एरिया क्रॉस करून म्हणजे आपलं घर क्रॉस करून आता आपण पुढे चाललो आहे आणि हे जे लेक आहे ते साऊथ लेक आहे, जे की आपल्या घराजवळून खूपच जवळ आहे. आणि इथे या ज्या उंच उंच बिल्डिंग तुम्हाला दिसत आहे तर हे सियाटलचं डाऊनटाऊन आहे. फायनली 11 तासानंतर आपण इथे सुखरूपपणे पोहोचलो आहोत. सियाटलमध्ये आपली लँडिंग झाली आहे. लँड झाल्या सर्वात आधी आपल्याला आपल्या बॅग्स वगैरे कलेक्ट कराव्या लागतात आणि त्यानंतर आपलं इमिग्रेशन होतं. इथे सुद्धा बघा प्रोसेस त्यांनी दिली आहे.
सियाटलला पोहोचल्या अक्षरशः मायनसमध्ये टेम्परेचर होता, तर त्यामुळे खूपच जास्त थंडी वाजत होती. कारण की 3 महिने इंडियात राहून आल्यानंतर इंडियाच्या गरमीची सवय झाली होती. बॅग कलेक्शनसाठी तुम्हाला एकतर डिस्प्ले दिलेला असतो किंवा मग कुठेतरी अशी इन्फॉर्मेशन लिहिलेली असते, ज्यावरती तुमच्या फ्लाईटनुसार तुम्हाला कुठे जाऊन तुमच्या बॅग्स कलेक्ट करायची आहे याची सगळी इन्फॉर्मेशन त्यावरती दिलेली असते. आता आपण डिस्प्लेवर दिलेल्या माहितीनुसार त्या काउंटरवर जाऊन आपल्या बॅग्स कलेक्ट करणार आहोत. आणि इथे हे जे 22 नंबरचं काउंटर दिसते, तर तिथेच आपल्या बॅग्स आपल्याला मिळणार आहेत. बॅग्स घेण्याआधी तुम्हाला अशा या कार्ड घ्यायच्या आहेत आपल्या बॅग्स त्यावरती ठेवण्यासाठी. आता ही इथे माझी पहिली बॅग आलेली आहे. कधी कधी सर्व बॅग्स मोस्टली सेम दिसतात, तर त्यामुळे तुम्ही तुमच्या बॅग्सला काहीतरी असे टॅग्स वगैरे लावू शकता, जेणेकरून तुम्ही तुमची बॅग इझिली ओळखू शकाल. आता ही माझी इथे दुसरी बॅगसुद्धा आलेली आहे. सर्व बॅग्स मी अशा या कार्टवर आता लोड केल्या आहेत आणि आत्ता आपण इथून इमिग्रेशनला जाणार आहोत. इमिग्रेशनमध्ये तुम्हाला ॲनिमल प्रोडक्ट, त्यानंतर प्लांट्स आणि सीड्स अशा काहीशा गोष्टी असतील तर त्या तुम्हाला आधीच डिक्लेअर कराव्या लागतात. तर आता इथे इमिग्रेशन क्रॉस करून मी आता बाहेर पडते आणि इथे आता मला हितेश घ्यायला येणार आहे. घरून निघताना आठवणीने हितेशने माझ्यासाठी जॅकेट आणलं होतं, कारण की त्याला वाटलं की माझ्याकडे जॅकेट नाही आहे आणि थंडी खूप असल्यामुळे त्याने हे एक्स्ट्रा जॅकेट माझ्यासाठी कॅरी केलं होतं आणि त्यासोबत गोड असे फ्लावर्ससुद्धा. चला, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, इन्फॉर्मेटिव्ह वाटला का? आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ खरंच युजफुल वाटला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण लवकरच नवीन अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.